साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या गेल्या 5 वर्षांच्या वाटचालीत संचालक मंडळाच्या एकजुटीचा आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या स्वीकाराचा मोठा वाटा राहिला असल्याचं मत बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी व्यक्त केलंय। वेगवेगळ्या पक्षांचे संचालक असूनही सर्वांनी एकत्रितपणे टीमवर्कच्या माध्यमातून काम केलंय आणि त्याचबरोबर डिजिटल बँकिंगसह अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर केल्यानं बँकेची प्रगती साधता येईल असंही त्यांनी सांगितलंय। मी नेहमीच सांगतो की सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचं संचालक मंडळ अध्यक्ष मनीषजी दळवी या सगळ्यांनी एक टीमवर्क म्हणून काम केलं। अनेक पक्षाचे संचालक या संचालक मंडळात होते, पण कुठेही असं त्यांच्यामध्ये कुठे टीमवर्क नाही असं तुम्हाला सुद्धा कधी जाणवलं नसेल। हे जे रिझल्ट आम्ही एवढे चांगले देऊ शकलो याचं एक मुख्य कारण म्हणजे एक चांगलं टीमवर्क आमचं सगळ्यांचं होतं यातनं। म्हणजे ज्याचा उल्लेख गणेशजींनी केला रिव्हर्स मायग्रेशनचा, म्हणजे तुम्ही प्रत्येक स्कीम जी आमची बघितली तर ती त्याला धरून स्कीम आहे। म्हणजे ज्या दुग्ध व्यवसायाचा उल्लेख मनीषजींनी केला त्या दुग्ध व्यवसायामध्ये आम्ही जेव्हा संचालक मंडळ म्हणून कामाला सुरुवात केली तेव्हा जिल्ह्यातलं दुधाचं कलेक्शन हे 12,000 लिटर महिन्याला होतं, म्हणजे दिवसाला होतं। आज जवळजवळ आम्ही 1 डिसेंबरच्या कालखंडामध्ये आम्ही जवळजवळ 30-32 हजार लिटरपर्यंत पोचलो आणि आम्ही एक उद्दिष्ट ठरवलं होतं की एक 50,000 लिटरचा टप्पा गाठायचा। आम्ही लवकरात लवकर आम्ही त्या टप्प्याकडे जाऊ। म्हणजे माझ्या दृष्टीने ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट जिल्ह्यातली होती किंवा मायक्रो फायनान्समधलं आमचं जे काम आहे। म्हणजे छोटा चर्मकार असेल, मच्छी विक्री करणारी महिला असेल, छोटा फेरीवाला असेल, त्यांच्यापर्यंत मायक्रो फायनान्सने फायनान्स देण्याचं काम जिल्हा बँकेच्या वतीने आम्ही समर्थपणे केलं आणि त्या सगळ्यांना वाटलं, विश्वास वाटला की ही बँक म्हणजे आमची बँक आहे। हक्काने आमच्या बँकेकडे लोक येतात। त्यातनं ज्या काही 98 शाखा आहेत त्या शाखांमधला कारभार तो ग्राहक विमुख कसा होईल यासाठी अनेक प्रयत्न केले। सगळ्यात जास्त QR कोड आणि ATM कार्ड वापरणारी ग्राहक जर असतील तर ते या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे आहे आणि ह्याचं सगळ्यात मोठं श्रेय जे आहे ते आम्ही टेक्नॉलॉजी एक्सेप्ट केली आणि त्या टेक्नॉलॉजीच्या दिशेने आम्ही काम केलं असं मला वाटतं। त्यामुळे खऱ्या अर्थाने मनीषजींच्या नेतृत्वाखाली या बँकेने समर्थपणे काम केलं आणि आमच्या सगळ्या संचालक मंडळाने टीमवर्क दाखवलं, त्यामुळे हे यश आम्हाला मिळू शकतं।